नमस्ते आणि तुमका सगळ्यांक म्हजो येवकार। आज आमच्या बरोबर आमच्या महाराष्ट्राचे ऑर्थोपेडिक असोसिएशनाचे प्रेसिडेंट डॉक्टर वासुदेव गाडेगोने आसा आणि आमचे स्पेशल गेस्ट डॉक्टर अभय बांग हे जे गोव्याचे महाराष्ट्राचे सोशल ॲक्टिविस्ट आणि ज्याने महाराष्ट्रा खातीर इतले सोशल काम केला आणि तांकां आमच्या गव्हर्मेंट ऑफ इंडियान पद्मश्री दिल्ली आसा आणि महाराष्ट्र गव्हर्मेंटान महाराष्ट्र भूषण पदवी दिल्ली आसा। अशे आमकां हे पावणे लाभलेले आसा आज आणि तांचे कंट्रिब्युशन सोसायटीक खूब आसल्या कारणान तांकां आमी गेस्ट स्पीकर म्हणून आमचे एन्युअल कॉन्फरन्स ऑफ महाराष्ट्र ऑर्थोपेडिक असोसिएशन इन असोसिएशन विथ गोवा मेडिकल कॉलेज ऑर्थोपेडिक डिपार्टमेंट आम्ही चिंतले की आमच्याकडे आज जे डॉक्टर अभय बांग आसा तांच्याकडे बसून आम्ही गजाली करचे आणि तांच्यांनी आपल्या एका डिस्ट्रिक्टान महाराष्ट्रान गडचिरोली डिस्ट्रिक्टान कशे हेल्थ ॲट रुरल एरिया ऑर रुरल लेवल कशी तांणी बदलून हाडली हेल्थ फॅसिलिटी आणि तांचे नवीन नवीन कितें कन्सेप्ट आसा फॉर आदिवासी पीपल हाजे बद्दल उलोवपाक आज ते आमचे कडेन आयिल्ले आसा। सो हांव तुमकां तांचे कडेन पयलो प्रश्न हांव विचारपाक सोदता तांकां। सर वेलकम आणि तुमचा आपण स्वागत करतो हे प्रुडंट मीडियावर। मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता, म्हणजे गडचिरोली ही एक डिस्ट्रिक्ट, तिथं मेडिकल फॅसिलिटीज फॉर पुअर अँड दी रुरल एरिया ही मोठ्या प्रमाणात नव्हती, पण तुम्ही गेले 35 वर्ष तिथं काम केलं आणि तिकडून लोकांना आता घरोघरी मेडिकल फॅसिलिटी मिळायला लागली, हेल्थ केअर मिळायला लागले। हे तुम्ही कसं घडवून आणलं हे तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू शकता का? बघा, गरजेमधनंच उपाय निघतो। गडचिरोली हा अतिशय गरीब जिल्हा आहे, महाराष्ट्राच्या पूर्व टोकावर, म्हणजे गोव्याहून जवळपास 1200 किलोमीटर दूर। तिथली 40% लोकसंख्या आदिवासी आहे, खूप जंगलं आहेत आणि स्वाभाविकता तिथे, त्यामुळे आरोग्यसेवा विकसित झालेली नाही। प्रायव्हेट आरोग्यसेवा ही फारच अपुरी आहे आणि शासकीय आरोग्यसेवा अपुरी आहे। त्यामुळे 36 वर्षापूर्वी आम्ही जेव्हा तिथे गेलो तेव्हा सहसा आदिवासी आजारी पडले तर औषध उपचारासाठी जायचे नाहीत, त्यांचे गावातले जे जादू टोणा करणारे असायचे त्यांच्याकडेच उपचार घ्यायचे। आणखी प्रत्येक गावाच्या बाहेर झाडाखाली काही देवाच्या मूर्ती असायच्या आणि लोक आजारी पडले तर मूर्त्यांना नवस करायचे आणि समाधान मानायचे। हे कसं कमी करता येईल? तर आम्ही पहिली समस्या जी घेतली ती लहान मुलांच्या बालमृत्यूंची घेतली। गडचिरोलीमध्ये बालमृत्यू होतेच, पण समस्या तर अख्ख्या भारतात आहे। तर बालमृत्यू का होतात याचं पहिले आम्ही 104 गावांमध्ये शोध घेतला, तर असं दिसलं की न्यूमोनिया हा लहान मुलांच्या मृत्यूचं नंबर 1 कारण होतं। हे कसं कमी करता येईल? त्यानंतर आम्हाला असं आढळलं की नवजात बालकं जी आहेत जन्मल्यावर पहिला 1 महिना सगळ्यात जास्त मृत्यू त्याच्यामध्ये होतात। तर मग न्यूमोनियाचे मृत्यू आणि नवजात बालकांचे बालमृत्यू हे कमी करायचे असेल तर काय करावं? डॉक्टर नाहीत, गावागावामध्ये आरोग्य सुविधा आरोग्य सेवा नाहीत आणि तरीही समस्या कमी करायची आहे। या गरजेपोटी आम्ही उपाय एक नवा असा केला की यासाठी डॉक्टरांच्या विना नाही होऊ शकणार का? आरोग्याच्या बाबतीत आपल्याला आरोग्य स्वराज्य करता आलं पाहिजे, जिथे लोक स्वतःच्या आरोग्याची स्वतः काळजी घेऊ शकतात असं त्यांना सक्षम करता येईल का? तर आम्ही गावागावामध्ये एक एक बाई एक एक पुरुष निवडून त्यांना आरोग्य दूत असं नाव दिलं आणि आरोग्य दूतांना लोकांना आरोग्याचे संदेश कसे द्यायचे, लोकांच्या वाईट सवयी ज्या आहेत त्या कशा बदलायच्या हे शिकवलं। सर्वसामान्य आजारांचे उपचारही शिकवले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही 2 मुद्द्यांवर फोकस केलं। लहान मुलाला खोकला असेल तर आईवडिलांनी या आरोग्य दूताला दाखवावं
आणि त्याने श्वासाचा दर मोजून हा न्यूमोनिया आहे की नाही ठरवावा. न्यूमोनिया असेल तर अँटीबायोटिक द्यावं. या उपायाने न्यूमोनियाचा मृत्यूदर 76% कमी झाला आणि त्याच्यामधून तर जागतिक पुरावा निर्माण झाला की ग्रामीण भागामध्ये साधी गावातली बाई किंवा पुरुष यांना ट्रेनिंग देऊन तुम्ही गावाचा न्यूमोनिया डॉक्टर त्याला बनवू शकता. उत्तम. आता नवजात बालकासाठी काय करायचं? त्या काळामध्ये सगळ्या डिलिव्हरी घरी व्हायच्या आणि घरातली जी अंधारलेली खोली असायची त्याच्यात बाळंतीण बाई तिला कळा सुरू झाला की तिला जायची. दुसऱ्या कोणाला प्रवेश नव्हता. नवजात बाळ आजारी पडले तरी त्याला कधीही डॉक्टरकडे किंवा त्या खोलीच्या बाहेरच न्यायची परवानगी नव्हती. म्हणून आम्ही प्रत्येक गावातल्या एका साक्षर बाईला प्रशिक्षण दिलं. असं समजा की तिला गावाची निओनॅटॉलॉजिस्ट बनवले. बेअरफूट निओनॅटॉलॉजिस्ट, अनवाणी पायाने चालणारी पण नवजात बालरोग तज्ज्ञ. त्यांना 36 दिवसांचं ट्रेनिंग दिलं. तिला उपकरणं दिली, बाळाचं वजन कसं मोजायचं, ताप कसा मोजायचा, त्याला घड्याळ दिलं, श्वास मोजायचा आणि रोग कसं निदान करायचं. ती आता काय करते? ती नवजात बाळ हॉस्पिटलमध्ये येण्याची वाट बघत नाही. जिथे जिथे बाई गरोदर आहे, मग बाळंतीण होते आणि नवजात बाळ आहे, तिथे ती घरी जाते. म्हणून घरोघरी नवजात बालसेवा असा हा प्रकार आहे. त्याच्यामध्ये नवजात बालसेवा तुमच्या घरी पोहोचते आणि जर बाळाला तपासते, आईला शिकवते की स्तनपान कसं करायचं, स्वच्छता कशी बाळगायची आणि बाळ आजारी असेल तो उपचार करते. आता हे नुसतं आमचं समाधान की याच्यामुळे बालमृत्यू कमी होतात म्हणून आम्ही काटेकोर मोजमाप ठेवलेलं आणि त्याच्यावर असं दिसलं की या पद्धतीमुळे नवजात बालमृत्यू दर 70% कमी झाला. ही देखील आता भारत सरकारने ही पद्धत स्वीकारली आणि पूर्ण भारतामध्ये ज्या आशा आहेत 10 लाख आशांना ही पद्धत शिकवण्यात आली आणि भारतातल्या जवळजवळ 2 कोटी नवजात बालकं आहेत जे ग्रामीण भागात आहेत, त्यांना ही सेवा पुरवण्याची व्यवस्था आता भारतात झालेली आहे. तर अशा तऱ्हेने लोकांना सक्षम करण्याच्या पद्धतीला आमचं नाव आहे आरोग्य स्वराज्य. अवलंबन नाही तर स्वराज्य. आणि म्हणून बाई सक्षम झाली पाहिजे, कुटुंब सक्षम झालं पाहिजे, गाव सक्षम झालं पाहिजे, हा अप्रोच आहे. तर आपण मी एक मला तरी माहीत आहे की तुम्ही इन्फंट मोर्टॅलिटी रेट पुष्कळ कमी केली तुमच्या डिस्ट्रिक्टमध्ये आणि त्याचा खूप लोकांना फायदा झाला. आणि हे काय मोठं सायन्स तुम्ही केलं नाही, फक्त बिहेवियरल चेंज केले, लोकांमध्ये एम्पॉवरमेंट आणलं आणि तुमचे जे काय नवीन विचार होते, तुम्ही जे निओनेटॉलॉजीमध्ये रेड फ्लॅग्स असं तुम्ही म्हणतात, ते रेड फ्लॅग्स म्हणजे वॉर्निंग सिम्पटम्स जे असतात ते तुम्ही लोकांपर्यंत पोचवले. म्हणजे घरातली जी बाई असते, जी मुलाबरोबर राहते, तिला कसं अर्ली डिटेक्शन ऑफ निमोनिया करायचं, हाऊ टू नो सिरियसनेस ऑफ द डिझीज, हे तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचवले. आणि हे तुमचे जे रेड फ्लॅग्स आणि जे क्रायटेरिया होते, असं मला कोणी सांगितलं आहे की, आणि हे खरं आहे की हे युनिसेफने पण ॲडॉप्ट केलेले आहेत तुमची क्रायटेरिया. आणि ही एक मोठी याची स्वाभिमानाची गोष्ट आहे, मोठी रिस्पेक्टफुल गोष्ट आहे फॉर कंट्री लाईक इंडिया. कारण तुम्ही एका डिस्ट्रिक्टमध्ये राहून एक वर्ल्ड WHO सारखे ऑर्गनायझेशनला एक क्रायटेरिया दिली अबाउट होम केअर ऑफ अ निओनेट. हा एक जो कन्सेप्ट आहे ह्याच्यावर मला तुमचे 2 असे क्रक्स, 2 इन समरी 2 स्टेटमेंट पाहिजे होते. तुम्ही काय मेसेज देऊ शकता बाकीच्या लोकांना जे खेड्यामध्ये राहतात, जे रुरल एरियामध्ये राहतात, जे आदिवासी एरियामध्ये राहतात, त्यांना तुम्ही काय सांगू शकता? आत्ता जी मी उदाहरणं दिली त्यातले शब्द मी पुन्हा वापरणार आहे. एक पहिली गोष्ट, आरोग्य हे स्वतःच्या हातात असलं पाहिजे. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही दुसऱ्यावर अवलंबन कामाचंच नाही. म्हणून आरोग्य स्वराज्य. दिवसेंदिवस लोकांची प्रवृत्ती कशी होत चालली आहे की प्रत्येक गोष्टीकडे डॉक्टरकडे धाव घ्या, हॉस्पिटलकडे धाव घ्या. एक तर प्रत्येक गोष्टीला डॉक्टरची गरज नसते. जी खरंच ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी डॉक्टरांना मोकळे राहू द्या, त्यासाठी रुग्णालयांना मोकळे राहू द्या.
रोग प्रिव्हेन्शन हे स्वतः केलं पाहिजे, म्हणून एक आरोग्य स्वराज्य. दुसरं असं की जो रुग्ण आहे किंवा गरजू आहे तो माझ्या दाराशी येईल याची वाट न बघता विज्ञान लोकांच्या दाराशी गेलं पाहिजे. टेक हेल्थ ॲट डोर स्टेप. त्यामुळे आपल्याला आरोग्य सेवा आणि आरोग्य साक्षरता, आरोग्य ज्ञान हे ग्रामीण भागातल्या घरोघरी पोचवलं पाहिजे. आणि त्या घरोघरी जरी शब्द मी वापरत असलो त्यात सगळ्यात कळीची असते त्या घरातली बाई. तिला जर हे समजलं तर ती स्वतःचाही सांभाळ करू शकते, मुलांचाही सांभाळ करू शकते, जमलं तर नवऱ्याचाही करू शकते. तर म्हणून घरातली जी बाई आहे तिला आरोग्य सक्षम करणं आणि विज्ञानावर आधारित हा याच्यातला कळीचा भाग आहे. आणि हा जो अप्रोच आहे हा नुसताच माझी सामाजिक सेवेची उर्मी पूर्ण करणारा नाही आहे, तर याच्यामुळे खरंच समस्या कमी होते. बालमृत्यू कमी झाले. 121 अर्भक मृत्यू जर या गावांमध्ये होता तो आता 30वर आलेला आहे. म्हणूनच भारत सरकारने हे मॉडेल राष्ट्रीय मॉडेल बनवण्याचं ठरवलं. आणि दुसरं असं की याची किंमत फार कमी आहे. आपण जर या प्रत्येक गावात एक पिडियाट्रिशियन नेमतो म्हटलं तर ते अशक्य आहे. आणि तो पिडियाट्रिशियन राहील कशाला तिथे? तर त्याच्याऐवजी 1/20 किमतीमध्ये हे काम गावातच होऊ शकतं. तर हे आवश्यकही आहे, शक्यही आहे आणि डुएबल आहे, फिजिबल आहे. सर, हे तुम्ही जे सांगितलं हे भारताला तर एकदम गरजेची वस्तू आहे. कारण आपल्याकडे इकॉनॉमिक्सची मोठी प्रश्न असतात आणि वॉट एव्हर यू सजेस्टेड ॲट इकॉनॉमिकली व्हायबल ही मोठी चांगली गोष्ट आणि चांगली मेसेज आहे सगळ्यांना. हाऊ टू सेव्ह हाऊ टू रिड्यूस इन्फंट मोर्टॅलिटी रेट. गोवामध्ये तर एकदम छान आहे आपली, पण देर आर सम आदिवासी एरियाज ऑल्सो वेअर वी कुड इम्प्लिमेंट. मी आता डॉक्टर गाडेगोने आमचे जे प्रेसिडेंट आहे महाराष्ट्र ऑर्थोपेडिक असोसिएशन, ह्यांना एक प्रश्न आहे की तुम्ही अशा थोर माणसांना इथं आणून त्यांच्याकडून काय मेसेज द्यायची तुम्ही ठरवलं या कॉन्फरन्सला, याच्यावर तुम्ही टिप्पणी करा. अभय बंग हे यांचा आणि माझा संबंध हा कमीत कमी 40 वर्षाचा संबंध म्हटलं तरी चालेल. आणि मी त्यांचं सर्व काम जे पाहिलेलं आहे, सेवाभावी काम, हे मी फार जवळून पाहिलेलं आहे. कारण की मी चंद्रपूरचा आहे आणि ते गडचिरोलीमध्ये ते काम करतात. गडचिरोलीपासून 15 किलोमीटर एका खेड्यावर त्यांनी त्याचं नाव दिलेलं आहे सोदग्राम म्हणून. तर मी त्यांचं प्रत्यक्ष जीवनही पाहिलेलं आहे, त्यांचं कामही पाहिलेलं आहे. आणि नुसतं प्रसिद्धीसाठी काम न करणारे हे एक समाजसेवक आहेत. विद्याविभूषित डॉक्टर असले आणि दुसरं विद्याविभूषित असूनसुद्धा अमेरिकेत त्यांनी ट्रेनिंग घेतली, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. परंतु त्यांचं जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड हे सेवाग्राममध्ये महात्मा गांधी आश्रमाच्या सानिध्यात त्यांचं बालपण गेलेलं आहे. आणि त्यामुळे यांना अशी प्रेरणा मिळाली की आपण आपल्या समाजाची सेवा करावी. आणि यांना जी साथ मिळालेली आहे ती ह्यांचीच नाही तर यांची पत्नी राणी बंग म्हणून आहे. त्यासुद्धा उच्च विद्या विभूषित आहेत आणि मोठ्या डॉक्टर आहेत, गायनेकोलॉजिस्ट. त्यांचीसुद्धा साथ मिळाली. आणि त्यांचे विचार हे आर्थोपेडिकमध्ये आता कसे इम्प्लिमेंट करता येतील असं लोकांना प्रश्न पडतो. परंतु असं आहे की आर्थोपेडिक्समध्ये आता मेटलर्जी आणि मॉडर्न सायन्सनी त्याची जागा घेतलेली आहे. परंतु ते आपल्या हा मॉडेल जो आहे वेस्टर्न मॉडेल तो आपल्या आर्थोपेडिकमध्ये सुद्धा अफोर्डेबल आहे का? कारण की ग्रामीण भागात 70% लोकांना अजूनही जेवणा खाण्याची आणि रोजच्या याची आणि इन्शुरन्स नाही अशा प्रकारची समस्या असताना त्यांच्याकडून काहीतरी आमच्या आर्थोपेडिक सर्जनना प्रेरणा मिळावी की अशा प्रकारचं चांगलं काम, कास्ट इफेक्टिव्ह काम तुम्ही आर्थोपेडिकमध्ये सुद्धा करू शकता. आणि अशा प्रकारचे शोध करून तुम्ही ते लोकांना सांगू शकता की कमी पैशातसुद्धा आपण चांगल्या तऱ्हेने अस्थिरोग विभागाची सेवा करू शकतो, लोकांची सेवा करू शकतो. हाच एक मुख्य उद्देश ठेवून त्यांचं प्रेरणादायी जे भाषण आहे ते मी ठेवलेलं आहे. ते जगप्रसिद्ध वक्ते आहेत आणि अशा माणसाचा आपल्याला अनुभव
त्यांनी आम्हाला शेअर करावे, हाच एक उद्देश मी ठेवून त्यांना मी बोलवलेला आहे. हां डॉक्टर अभय, मी ऐकलं आहे की इन ॲडिशन टू ऑल दिस निओनेटल इन्फंट मॉर्टॅलिटी, मग हेल्थ केअर ॲट युअर डोर स्टेप, हे सगळे कन्सेप्ट तुम्ही आणले आणि भारतात म्हणजे स्पेशली इन रुरल एरियात लोकांना त्याची चांगली मदत झाली. पण तुमचं एक मोठं कंट्रीब्युशन आहे ऑन अल्कोहोल डी ॲडिक्शन. म्हणजे ही एक गोष्ट तुमच्या गडचिरोलीला पण आहे आणि आपल्या गोव्यात पण थोडं अल्कोहोलचे इश्यूज आहेत. कारण गोवा वॉज रूल्ड बाय पोर्चुगीज अँड देन वी हॅड आमचे जेव्हा सोशल मीटिंग्स होतात तेव्हा अल्कोहोल इज वन ऑफ द इम्पॉर्टंट कंपोनंट ऑफ सोशल पार्टी. तर तुम्ही आम्हाला सांगू शकता का की तुम्ही गडचिरोलीला अल्कोहोल रेस्ट्रिक्शन ऑन अल्कोहोल कन्झम्पशन कसं आणलं आणि आजपर्यंत त्याचे काय सक्सेस पॉईंट्स आहेत, त्यांचे किती, व्हॉट मेसेज यू वूड लाईक टू गिव्ह टू पीपल ऑफ गोवा? हा जो अल्कोहोलचा प्रश्न आहे थोडा संवेदनशील प्रश्न आहे बघा, आणि सहसा याच्यावरती भावनिक प्रतिक्रिया, काहींचं असतं दारू बंद करा, काहींना दारू हवीच. तर हे जरा दोन ध्रुवावरती असावं असं समाजाचं विभागीकरण याच्यामध्ये होतं. कारण तुम्हीच बोलायच्या अगोदर आपण पण आता गोवा मेडिकलमध्ये बघतो की इवन लहान वयाचे लोक विथ अल्कोहोल लिव्हर डिझीजमध्ये येतात अँड दे कम इन अ व्हेरी सिरियस कंडिशन. कधी कधी आपण बघतो की अल्कोहोल इंटॉक्सिकेशनमुळे मोठे मोठे ॲक्सिडेंट होतात, हेड इंजुरी होतात. सो आम्हाला पण त्याचं कन्सर्न आहे, म्हणून हा प्रश्न मी तुम्हाला स्वाभाविक आहे, कोण्याही वैद्यकीय माणसाला हा प्रश्न महत्त्वाचा वाटेल. याचं कारण असं बघा की आज जागतिक संघटना, जागतिक आरोग्य संघटना असं म्हणत आहे की भारतातल्या पुरुषांमध्ये मृत्यूची जी एवढी कारणं आहेत, 15 ते 50 वयोगटातले पुरुष याच्या मरण्याचं नंबर 1 कारण अल्कोहोल आहे, दारू आहे. तर म्हणजे आपल्याला जगण्या मरण्याचा प्रश्न झालेला आहे. आम्ही गडचिरोलीला जेव्हा गेलो 1986मध्ये, तेव्हा तिथल्या आदिवासी बाया म्हणाल्या की औषध वगैरे आम्हाला नका सांगू, पहिले दारूच्या प्रश्नावर काहीतरी बोला. म्हणून दारूच्या प्रश्नाला आम्हाला हात लावावा लागला. तर या 35 वर्षाच्या कामानंतर मी दारूच्या बाबतीत असं म्हणेन की फक्त गडचिरोलीच्या बायाच नाही, तर जागतिक तज्ज्ञ आणि संघटना या निष्कर्षावर आल्या आहे की दारू ही मोठी समस्या आहे. त्याच्यामुळे माणसं मरतात, अपघात होतात आणि बाया असुरक्षित होतात. म्हणून याच्यावर काहीतरी उपाय शोधला पाहिजे. उपाय काय करता येईल, तर दारूची उपलब्धीही कमी केली पाहिजे आणि दारूची जी मागणी आहे, लोकप्रियता आहे, तीही कमी केली पाहिजे. ज्या समाजामध्ये घरी आलेल्या पाहुण्याला पाणी द्यावं तसं दारू पाजतील, तर तिथे भारतामधले 28% पुरुष आज बेफाट पितात. म्हणजे जेव्हा दारू पितात तेव्हा इतकी पितात की त्यांचा होश जातो, ज्याला बिंज ड्रिंकिंग म्हणतो आपण. तर WHO ची आकडेवारी आहे की भारतातले 28% पुरुष हे बिंज ड्रिंकर्स आहेत. गोव्यात कदाचित अजून जास्त असतील, कारण बाहेरनं टुरिस्ट येतात. मग यासाठी उपाय असा की एकीकडे आपल्याला दारूच्या उपलब्धीवरती काही मर्यादा आणल्या पाहिजे. पाणी गरज पडेल त्याला मिळायला पाहिजे, हवं तितकं मिळालं पाहिजे. हा नियम काय दारूला लागू नाही पडत. म्हणून दारूची उपलब्धी कमी केली पाहिजे. बंद जरी नसेल करायची दारूबंदीसारखी, तरी दारूची दुकानांची संख्या कमी करायची, किती तास उघडे राहणारे याचे तास कमी करायचे, रात्री 10 वाजताच दुकानं बंद करायची, 21 वर्षापर्यंत कोणाला पिणं मिळणार नाही, जे ड्रंक ड्रायव्हिंग करतील त्यांना त्यासाठी जबाबदार धरायचं. तर अशा अनेक पद्धतीने दारूवरचा कर वाढवायचे. यासोबतच हे जर केलं तर समाजातली दारू 50% कमी होते. सोबतच समाजामध्ये दारू लोकप्रिय करण्याचा एक प्रचंड प्रयत्न सध्या सुरू आहे. कारण विदेशांमध्ये दारू आता कमी होते आहे. मग हे दारू कंपन्या जाणार कुठे, तर त्याने भारतामध्ये आणि आफ्रिकेमध्ये हात पसरवायला सुरुवात केली आहे. भारतातला युवा कमी वयामध्ये दारू प्यावा म्हणून यांनी वाईन महोत्सव आयोजित करायला सुरुवात केली आहे. फिल्म स्टारचा वापर करून जाहिराती अशा द्यायच्या अप्रत्यक्ष सूचन की दारू पिणं हे इन थिंग आहे, फॅशनेबल थिंग आहे, अरे उसमें तो मजा आहे. तर याच्यामुळे तरुण पिढीच्या मनावर परिणाम होतो.
त्या सगळ्या अशा जाहिराती बंद केल्या पाहिजेत. समाजाला खरं म्हणजे काही नैतिक भूमिका देखील घ्यावी लागेल की दारूमुळे जर माझं डोकं ठिकाणावर राहत नाही तर ज्याच्याने माणूस पण कशात आहे, त्याच्या बुद्धीमध्ये आहे, विवेकामध्ये आहे, संस्कृतीमध्ये आहे. दारूच्या नशेमध्ये तिन्ही निघून जातात. म्हणजे जे काही 10,000 वर्षाचं माणसाचं संचित आहे, जे त्याला माकडापासून वेगळं करतं, त्याच्यावरच तुम्ही झाकण लावणार, म्हणजे एका अर्थाने माणसाचं माकड करणार. तर हे आपल्याला हवं आहे का? आणि हे आपल्याला नको असेल तर आपल्याला सामाजिक चालीरीती बदलल्या पाहिजे. दारूची उपलब्धी आणि मागणी दोन्ही कमी केली पाहिजे. आणि तरी काही माणसं व्यसनी राहणार. अगोदरच त्यांना व्यसन लागलेलं आहे. भारतामध्ये आज 4 कोटी स्त्रिया आणि पुरुष दारूचे व्यसनी आहेत. म्हणजे दारूशिवाय त्यांचा दिवसच चालत नाही. यांना मात्र उपचार करावा लागेल. त्यासाठी व्यसनमुक्तीचा उपचार करावा लागेल आणि त्या उपचारातनं जवळपास 50% लोकांची तरी दारू सुटू शकते. त्यामुळे दारूची लोकप्रियता कमी करणं, दारूची उपलब्धी कमी करणं, दारूचा वापर समाजातला कमी करणं, त्याच्या किमती वाढवणं आणि व्यसनमुक्तीचा उपचार, अशा विविध पद्धतीने ही समस्या 100% सुटत नसते. कोणती समस्या, आम्ही आरोग्याचं काम करतो. आत्ताच मी बोललो अर्भक मृत्यूदर कमी केला, म्हणजे काय तो शून्यावर नाही आला, 121 वरून 30वर आला. तशीच दारूची समस्या आपल्याला आज जेवढी असेल त्यापेक्षा 50% कमी करता येईल का? तर पहिलं पाऊल म्हणून असंच एम ठेवलं पाहिजे की दारूची समस्या आम्हाला 50% कमी करायची आहे. तुम्ही जे आता म्हटलं ते सगळं गोवा सरकार करतो आहे. म्हणजे आपल्याकडे एक अशी प्रथा आहे की आपण त्याला ड्राय डे म्हणतो. त्या दिवशी कुठंच दारू मिळत नाही गोव्यात, पूर्ण गोव्यात. पण असे किती दिवस वर्षातून असे काय 15 दिवस असतात आपले ड्राय डेचे. आणि तेव्हा पण आपण बघितलं आहे की ॲक्सिडेंट्स पण कमी होतात. आणि हे तुमचं जे सजेशन आहे आणि जे काय व्ह्यूज आहेत ते आपण कसं तरी सोसायटीपर्यंत घेऊन जाऊ. गव्हर्नमेंटकडे पण डिस्कशन करू. कारण आपण पोलिसशी पण डिस्कशन करत आहोत. कारण आपल्याकडे हेड इंजुरीचा प्रकार वाढला आहे बिकॉज ऑफ ड्रंकन ड्रायव्हिंग. सो हे गोष्ट आपण पुढे घेऊ. आणि तुम्ही आज आपल्याकडे आलात आणि इतकं मोठं तुमचं हे दिलं की ते एक्सपिरियन्स दिले, तुमचे कामगिरीचं आम्हाला ॲडवाईस दिले. आणि आपले डॉक्टर गाडेगोने त्याने तुम्हाला इथं इन्व्हाइट केलं. गोव्याच्या भूमीला तुमचे पाय लागले, आम्ही धन्य झालो. आणि ह्या तुमच्या ॲडवायजामुळे आज ह्या प्रुडंट मीडियावर हे सगळे लोक, हे प्रुडंट मीडिया हा एकदम पॉप्युलर मीडिया आहे गोव्याचा. तुमची मेसेज सगळ्यांना मिळेल आणि सगळ्या लोकांना त्यांचा फायदा होईल. हे 4 शब्द बोलून मी तुम्हाला आभार मानतो. मी तुमचं एकच वाक्य मात्र उलटं फिरवणार आहे. गोव्याला येऊन, गोव्याच्या भूमीला येऊन मी धन्य झालो. नमस्कार.